हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. आज आपण पॉलिटीला आयोगाला विचारलेले जे प्रश्न आहेत पॉलिटीच्या संदर्भातले त्या प्रश्नाबद्दल डिस्कशन करणार आहोत. परीक्षेला याच्यावर बऱ्याच घटक विचारला जातोय आणि जेवढे जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही कव्हर कराल तेवढा तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. ठीक आहे. दुसरं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना लेक्चर आवडलं तर शेअर करा. ठीक आहे. आपला आजचा पहिला प्रश्न होता तो म्हणजे विधान परिषदेविषयी पुढीलपैकी कोणतं विधान अयोग्य आहे ते ओळखा. म्हणजे 4 विधानं दिलीत आणि म्हटले कोणतं विधान अयोग्य आहे ते ओळखा. पहिलं विधान बघा, विधानसभा विधान परिषद नष्ट करण्यासाठीचा ठराव संमत करू शकते. म्हणजे विधानसभा विधान परिषद नष्ट करण्याचा ठराव संमत करू शकते. डेफिनेटली बरोबर आहे. धन विधेयकाच्या संदर्भात विधान परिषद ते नाकारू शकत नाही व त्यामध्ये दुरुस्ती सुचवू शकते. धन विधेयक नाकारू शकत नाही विधान परिषद, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. दुरुस्त्या सुचवायचं काम करू शकेल. ठीक आहे. राज्यसभेच्या तुलनेत विधान परिषदेला तुलनेने कमी अधिकार दिले. जसं राज्यसभेला अधिकार आहे तसं विधान परिषदेला राज्यामध्ये तेवढे अधिकार पाहायला मिळत नाहीत. म्हणजे हे पण बरोबर आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक 3 हे तुमचं काय असणार आहे, चुकीचं असणार आहे. कारण पर्याय क्रमांक 3 मध्ये आता काय म्हटले बघा, धन विधेयका व्यतिरिक्त इतर विधेयकाच्या संदर्भात विधान परिषदेला ते संमती लांबणीवर टाकण्याचा अधिकार आहे आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी संयुक्त बैठक घेतली जाते. डेफिनेटली चुकीचं आहे. कारण संयुक्त बैठकीची तरतूद भारतानं कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेतली तर भारतानं ऑस्ट्रेलिया देशाच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे. ऑस्ट्रेलियाकडं आपण संयुक्त बैठक, समवर्ती सूची किंवा व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य हे सगळे घटक घेतलेत. मात्र संयुक्त बैठक ही फक्त लोकसभा आणि राज्यसभा यांच्यामध्ये जर मतभेद झाले त्यावर तोडगा काढण्यासाठी त्या ठिकाणी संयुक्त बैठकीची तरतूद आहे. विधानसभा किंवा विधान परिषदेच्या बाबतीमध्ये संयुक्त बैठकीची तरतूद नाही. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे तुमचं चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, आदिवासी क्षेत्राच्या प्रशासनासाठी तरतूद भारतीय संविधानाच्या 6व्या परिशिष्टामध्ये. म्हणजे 6व्या परिशिष्टामध्ये असणारी एकूण राज्य कोणती असं विचारले. तुम्हाला एवढं तर माहिती आहे 6व्या परिशिष्टामध्ये म्हटल्यानंतर एकूण किती राज्य येतात, 4 राज्य. म्हणजे ऑप्शन बघा दिलीत तुम्हाला 2, 4, 6, 8 राज्य दिलीत. म्हणजे 4 राज्य ज्या ठिकाणी ते तुमचं उत्तर असणार आहे. 4 राज्य 2 म्हणजे पहिला ऑप्शन इलिमिनेट होतोय आणि दुसरा ऑप्शन इलिमिनेट होते. बघायची गरज आहे का, नाही. आणि 6व्या परिशिष्टामध्ये मेघालय, मणिपूर, मिझोराम यापैकी काय येत नाही तर मणिपूर येत नाही. म्हणजे सी हा ऑप्शन इथं मणिपूर आहे. मणिपूर कधी येत नाही, 6व्या परिशिष्टामध्ये मनी नाही, म्हणून या ठिकाणी हाही ऑप्शन इलिमिनेट. म्हणजे तुमचं करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक 3 की 6व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट असणारी राज्य विचारली तर आसाम, त्रिपुरा, ओके, त्यानंतर मेघालय आणि मिझोराम. संपलं. मणिपूर येत नसल्यामुळं ABDF हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. पर्याय क्रमांक 3. घटक एक युनिक टाईपमध्ये, तो म्हणजे केंद्र राज्य संबंध दिलेत, कायदेविषयक संबंध आणि जोड्या लावा म्हटले. या आर्टिकलवर एक बऱ्याच वेळा प्रश्न असतो. आता लॉजिकली जर सोडवायचा विचार केला, 249 म्हणजे या आर्टिकलमधून काय सांगितले. 249 म्हटलं तर जो राष्ट्रहिताच्या दृष्टीनं राज्यसूचीतले एखाद्या विषयावर कायदा करण्याचा हा संसदेला असणारा अधिकार आहे. म्हणून 249 म्हटलं की पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर जुळते. म्हणजे एला 4 आहे येतं, हे तुमच्या इथं डेफिनेटली लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर 250 बघा. 250 आर्टिकल म्हणजे जेव्हा आणीबाणी लागू असते तेव्हा राज्यसूचीतल्या कोणत्याही विषयावर कायदा करण्याचा संसदेला अधिकार असतो. म्हणजे 250 आर्टिकलनुसार आणीबाणी लागू असताना राज्यसूचीतल्या कोणत्याही विषयावर कायदा करण्याचा संसदेला असणारा अधिकार हा त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतो. त्यानंतर 252 बघा. 252 म्हणजे 2 किंवा अधिक राज्यांच्या सहमतीने कायदा करण्याचा संसदेला अधिकार. आणि 254 म्हणजे संसदेने केलेले कायदे, राज्य विधिमंडळाने केलेले कायदे यातील विसंगती. म्हणजे तुम्हाला इथं पर्याय क्रमांक 1 हे तुमचं करेक्ट आन्सर इथं कळून जाते, लक्षात असू द्या. तर 249 म्हटल्यानंतर काय येणार तर 249 म्हणजे राज्यहिताच्या दृष्टीनं, ओके, राज्यसूचीतील विषय. आणीबाणी म्हटलं की 250. 252 म्हटलं की 2 किंवा अधिक राज्यांच्या सहमतीनं. 254 म्हणजे तुमचं विसंगतीचा मुद्दा. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याच्या सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलेले आम्ही लोक हे शब्द कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेतले. आम्ही लोक अमेरिका देशाच्या राज्यघटनेमधून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न, राज्यघटनेनुसार राज्य या संज्ञेमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश होतो. राज्य ही संज्ञा म्हणजे आर्टिकल कोणतं येतं, 12 नंबरचं आर्टिकल भारतीय राज्यघटनेतलं. आणि याच्यामध्ये काय काय येतं, भारत सरकार आणि संसद येतं आहे, राज्य सरकार विधिमंडळ येत आहेत,
सर्व स्थानिक प्राधिकरणं आणि अन्य सर्व प्राधिकरणं, म्हणजे जे आपण ट्रिब्युनल म्हणतो किंवा लोकल अथॉरिटीज म्हणतो, ते सर्व स्थानिक प्राधिकरण म्हणजे लोकल अथॉरिटीज अँड ऑल अदर अथॉरिटीज, हे सर्व घटक येत आहेत. म्हणून राज्य ही संज्ञा म्हटलं, राज्यांची व्याख्या, राज्याची व्याख्या असं म्हटलेलं आहे आर्टिकल 12. त्यामुळे वरीलपैकी सर्व हे करेक्ट आन्सर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महानदी जल विवाद न्यायाधिकरणाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर हे मार्च 2018. हे जल विवाद न्यायाधिकरण थोडंसं लक्षात असू द्या, प्रिलिमला पण बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न विचारला जातोय. पुढचा प्रश्न आहे, 1935च्या भारत सरकारच्या कायद्यासंदर्भात तुम्हाला काही विधानं दिलीत आणि कोणतं विधान बरोबर आहे ते ओळखा. आता 1935च्या कायद्यानं 1919च्या कायद्यानं प्रांतांना द्विदल राज्य पद्धती लावली होती. 1919चा जो कायदा होता प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धती लावली. 35च्या कायद्यानं या प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली, प्रांतांना स्वायत्तता मिळाली आणि केंद्रामध्ये द्विदल राज्य पद्धती लावली. त्याच्यामुळे पहिलं विधान बरोबर आहे, प्रांतिक स्वायत्तता 1937 ते 1939 या कार्यकाळामध्ये. त्याच्यानंतर फेडरल कोर्टाची स्थापना ह्या 1935च्याच कायद्यानुसार झाली, बरोबर आहे. रिझर्व्ह बँकेची स्थापना या कायद्यानुसार डेफिनेटली नाही आहे. त्यामुळं ए आणि बी एवढंच फक्त तुमचं उत्तर बरोबर आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अनुच्छेद 25 ते 28 नुसार असलेले मूलभूत अधिकार या संबंधात पुढील विधानापैकी कोणतं विधान अयोग्य आहे ते निवडा. म्हणजे तुम्हाला सगळं विधानं दिलीत बघा. पहिलं विधान, राज्याने पूर्णपणे म्हणजे आर्टिकल 25 ते 28 मध्ये दिलेले अधिकार आहेत. ओके, त्याच्यामध्ये कोणता अधिकार येत नाही ते तुम्हाला ओळखायचं. अयोग्य निवडा म्हणजे कोणतं येत नाही. राज्याने पूर्णपणे आर्थिक सहाय्य दिलेल्या शैक्षणिक संस्थांमध्ये कोणत्याही धार्मिक सूचना देण्यात येणार नाहीत हे येऊ शकतं. का भारतीय राज्यघटनेचं धर्मनिरपेक्षता 25 ते 28 तत्व डेफिनेटली आहे. का कोणत्याही विशिष्ट धर्माचे समर्थन व प्रचार असं करण्यासाठी कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारचा कर घेण्याची सक्ती नाही, डेफिनेटली आहे. आणि या अनुच्छेदांतर्गत मिळणारे अधिकार केवळ भारतीय नागरिकांना. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 उत्तर येते. आता काय सांगतो लक्षात घ्या. याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे की केवळ भारतीय नागरिकांना असलेले अधिकार भारतीय राज्यघटनेचे आर्टिकल कोणते आहेत? एक आहे आर्टिकल 15, दुसरा आहे आर्टिकल 16, त्यानंतर आहे आर्टिकल 19, त्यानंतर आहे आर्टिकल 29 आणि त्यानंतर आर्टिकल आहे 30. म्हणजे एकूण 5 आर्टिकल आहेत की ज्या 5 आर्टिकलमध्ये केवळ भारतीय नागरिकांना असलेले अधिकार आहेत. आर्टिकल 15, 16, 19, 29 आणि 30. आता इथं तुम्हाला 25 ते 28 मध्ये म्हणतंय आणि भारतीय नागरिकांना, डेफिनेटली चुकीचं आहे. कारण भारतीय नागरिकांना असण्यासाठी आर्टिकल आहेत ना फक्त 5 आहेत, 15, 16, 19, 29 आणि 30. त्याच्यामुळं चौथा ऑप्शन हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर सध्या रिझर्वेशन किंवा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. प्रश्न होता, आरक्षणावर 50% मर्यादा पुढीलपैकी कोणत्या खटल्यातील निर्णयानुसार लावण्यात आली? 50% मर्यादा म्हणतो इंदिरा साहनी खटला. कोणता खटला येतो? इंदिरा साहनी खटला. पुढचा प्रश्न बघा, अनुच्छेद क्रमांक 352 नुसार म्हटले राष्ट्रीय आणीबाणी संबंधी पुढील विधानापैकी योग्य विधान कोणते ते सांगा. अनुच्छेद क्रमांक 352 अंतर्गत राज्य सरकार कार्यरत राहतात ते बरखास्त होत नाही. 352 आर्टिकलनुसार राज्य सरकार कार्यरत राहतात का? डेफिनेटली राहतात ना, कार्यरत राहतात, बरखास्त होत नाहीत. राष्ट्रीय आणीबाणी 352च्या प्रभावाखाली केंद्र शासनाला कायदे निर्मिती आणि प्रशासनासंदर्भात घटक राज्यामध्ये अधिकार, एक समावेच्छेदी अधिकार म्हणतो आपण. ओके, म्हणजे पूर्ण अधिकार, कंकरंट पॉवर मिळते त्यांना. डेफिनेटली बरोबर आहे, कारण केंद्र बलशाली होतं. अनुच्छेद क्रमांक 352 अंतर्गत घटक राज्याची कायदेमंडळे कार्यरत, कायदेमंडळ डेफिनेटली राहू शकणार आहेत. स्टेट असेंब्ली हा कार्यरत राहू शकतात. ओके, ते सुद्धा बरोबर आहे. याचा अर्थ इथं सगळंच बरोबर आहे, कोणतंच चुकीचं नाही आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक बघा, तुम्हाला दिलेत विधान म्हटले कोणतं विधान बरोबर नाही ते ओळखा. राष्ट्रीय आणीबाणी समाप्त करण्याचा ठराव केवळ राज्यसभा संमत करू शकते. विधान बरोबर की चूक? डेफिनेटली चुकीचं आहे, कारण राष्ट्रीय आणीबाणी म्हणजे आर्टिकल 352 आणि हे ठराव हा लोकसभा पाहिजे, तर राज्यसभा दिल्यामुळे हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक पहिलंच उत्तर तुमचं असणार आहे. समजा उपराष्ट्रपती पदावरनं दूर करण्यासंबंधीचा ठराव असेल तर तो केवळ राज्यसभेमध्ये होऊ शकतो. डेफिनेटली आहे. अखिल भारतीय सेवांच्या निर्मितीसंबंधीचा ठराव केवळ राज्यसभेमध्येच होऊ शकतो. 312 म्हणतो आर्टिकल, डेफिनेटली आहे. राज्यसूचीतील विषयावर कायदे करण्याचा अधिकार संसदेला म्हणजे लोकसभेला देऊ शकते. डेफिनेटली बरोबर आहे. म्हणजे इथं तुमचं फक्त पहिलं विधान चुकीचं आहे, तिथं लोकसभा पाहिजे.
पुढचा प्रश्न बघा, कलम डॅश डॅश प्रमाणे भारतीय राष्ट्रपतींना कायद्याचा किंवा तथ्याचा प्रश्न उपस्थित झाल्यास सर्वोच्च न्यायालयाची सल्लामसलत करायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाची सल्लामसलत म्हणजे आर्टिकल 1431. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानातील मूलभूत अधिकारासंबंधी योग्य विधान शोधा. मूलभूत अधिकारासंबंधी योग्य विधान शोधा असं म्हटले. भारतातील सर्व व्यक्तींना भारतीय नागरिकाप्रमाणेच परदेशी व्यक्तींनाही शिक्षणाचा अधिकार अनुच्छेद 21 म्हणजे अनुच्छेद 21A नुसार लागू आहे. बरोबर आहे ना, की इथं लक्षात घ्या, परदेशी नागरिकांना किंवा फक्त भारतीय नागरिकांना असलेले अधिकार म्हटलं फक्त परदेशी नागरिकांना मिळणार नाही. 15, 16, 19, 29, 30 21A प्रमाणे शिक्षणाचा अधिकार भारतीय नागरिकाप्रमाणे हा परदेशी नागरिकांना पण असणार आहे. डेफिनेटली, नो डाऊट. अनुच्छेद क्रमांक 20 आणि 21 मधील मूलभूत अधिकार हे राज्यांनी विशिष्ट प्रकारची कृती करू नये अशी ताकीद आहे. त्यामुळे या अधिकारांचे स्वरूप नकारात्मक आहे. म्हणजे विशिष्ट प्रकारची कृती काय करावं काय नाही, नकारात्मक म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे, कारण 20 आणि 21 मध्ये काय करू नये असं सांगितलेलं आहे. त्यामुळे ताकीद दिली जाते. नकारात्मक म्हणजे डेफिनेटली यामध्ये अ आणि ब बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, बेरोजगारी, वार्धक्य, आजारपण, अपंगत्व आणि इतर डॅश डॅश बाबतीत सरकारने सार्वजनिक मदतीचा हक्क द्यावा असे राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये सुचवले. कोणत्या परिस्थितीमध्ये? जेव्हा अवांछित परिस्थिती किंवा आकस्मिक आपत्ती म्हणतो ना, या परिस्थितीमध्ये. आकस्मिक आपत्ती म्हणजे अनडिझर्व वॉन्ट. ओके, अनडिझर्व वॉन्ट ह्याच्यामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेचे कलम डॅश डॅश भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या अतिरिक्त अधिकारांची घोषणा करतं. आता एक तर सर्वोच्च न्यायालयाच्या संदर्भातला आर्टिकल आहे, बरोबर, आणि अतिरिक्त आर्टिकल म्हणजे 143, 40ची रेंज तुम्हाला बघायला मिळते. आता 140च्या रेंजपैकी जवळचा ऑप्शन कुठला आहे? पर्याय क्रमांक 2. डेफिनेटली तुमचं 140 उत्तर आहे, कारण आपण 143 आर्टिकलबद्दल मगाशीच प्रश्न बघितला या सेशनमध्ये. तसं 140 किंवा त्या रेंजमध्ये तुम्हाला आर्टिकल बघायला मिळतात सर्वोच्च न्यायालयाचे. त्यामुळे 160, 70, 80 डेफिनेटली येणार नाही, 140. जरी तुम्हाला एक्झॅक्टली माहीत नसेल तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी उत्तर देऊ शकताय. ओके. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न काय आहे? भारताचा महान्यायवादी यांना पुढीलपैकी कोणत्या कामकाजामध्ये बोलण्याचा अधिकार आहे? आता महान्यायवादींना बोलण्याचा म्हणजे लोकसभेमध्ये बोलू शकतात, नो डाऊट. राज्यसभा असेल, राज्यसभेमध्ये बोलू शकतात, नो डाऊट. जेव्हा संसदेची संयुक्त बैठक असेल तर या संयुक्त बैठकीमध्ये त्यांना बोलण्याचा अधिकार आहे का? हो, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलण्याचा अधिकार आहे. चौथं, संसदेची कोणतीही समिती जरी तो त्या समितीचा सदस्य नसला तरी त्याला बोलण्याचा अधिकार मिळत नाही, कारण सहभागी होण्याचा बोलण्याचा अधिकार म्हणतो सदस्य असला पाहिजे. म्हणजे संस्थेची कोणतीही समिती जरी त्या समितीचा सदस्य नसला असं दिलेलं असल्यामुळं या ठिकाणी तुमचं पर्याय क्रमांक 4 चुकीचं ठरतंय. त्यामुळे फक्त अ, ब, क बरोबर म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे तुमचं करेक्ट उत्तर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून पदग्रहण करण्याच्या दिवशी लोकपालचे अध्यक्ष किंवा सदस्य यांचे कमीत कमी वय किती असलं पाहिजे? तर कमीत कमी वय 60-65 पेक्षा कमी नाही, 30 पेक्षा कमी नाही, 45 पेक्षा कमी नाही, 35 पेक्षा कमी नाही. करेक्ट आन्सर येतं 45 पेक्षा कमी नाही. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 210 नुसार घटक राज्यातील विधिमंडळाचे कामकाज पुढीलपैकी कोणत्या भाषांमधून चालवले जाते? आता लक्षात घ्या, जेव्हा विधिमंडळाचं कामकाज असेल तर ते एकतर घटक राज्याची अधिकृत भाषा किंवा आणखी वेगळी भाषा याच्यामधून हिंदी, इंग्रजी हे सगळं चालू शकतं. पण त्या घटक राज्याच्या अधिकृत भाषेमधूनच केवळ एवढं असं होऊ शकत नाही, कोणती भाषा असू शकते. त्यामुळे अ या ठिकाणी केवळ शब्दामुळे चुकीचं ठरतंय, बी, सी आणि डी बरोबर ठरते. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे करेक्ट आन्सर आहे. ओके. आयोगाने या टॉपिकवर किंवा या पॉईंटवर वेगवेगळ्या परीक्षेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारलाय, तो फक्त समजून घ्या. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 210 नुसार घटक राज्यातील विधिमंडळाचे कामकाज हे त्या घटक राज्याची अधिकृत भाषा, अधिकृत असणाऱ्या अनेक भाषा, हिंदी आणि इंग्रजी या भाषातून चालते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे तुमचं त्या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. लक्षात आलं? ओके. याच्यावर थोडासा फोकस करा.
दुसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अनअकॅडमी भारतातलं सर्वात मोठं ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे आणि या ठिकाणी आपले बरेचसे लेक्चर फ्रीमध्ये होत असतात. फ्री आणि ते लाईव्ह लेक्चर असतात. तुम्हाला फक्त गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे, अनअकॅडमी ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ते ॲप डाउनलोड केल्यानंतर MPSC कॅटेगरीमध्ये अजय कुमार गोसावी यांना सर्च करून तुम्ही तिथे लेक्चर्स बघू शकता. दुसरं महत्त्वाची गोष्ट, अनअकॅडमीवर तुम्हाला बऱ्याच जेवढे एज्युकेटर आहेत त्या एज्युकेटरचे सर्व फ्री लेक्चर्स तसंच पेड लेक्चर्स सगळं पाहता येईल. त्यासाठी तुम्हाला अनअकॅडमी ॲप डाउनलोड करा. खूप महत्त्वाचा फायदा. किंवा हे सर्व सेशन्स हे फ्री आहेत आणि लाईव्ह सेशन्स आहेत. तुम्हाला तिथे लाईव्ह सेशन असल्यामुळं प्रश्नोत्तरांच्या स्वरूपामध्ये पोल पण मिळतो. पोलचं आन्सर देता येतं करेक्टली. तर तुमचं उत्तर का चुकलं त्याचं स्पष्टीकरण पण तुम्हाला मिळतं. अशा प्रकारे हा एक महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही नक्की जॉईन करा अनअकॅडमी. टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला तिथं अवेलेबल आहेत. ठीक आहे. थँक्यू.